नमस्कार. गोमंतक टीव्हीचेर तुमकां सगळ्यांक येवकार. प्रत्येकाच्या घरांत पेट हो आसतात. सगळ्यांकूच पाळीव प्राणी पाळपाक आवडटा आनी हो पाळीव प्राणी आमचो घरचो सदस्य केन्ना जाता हें आमकांच कळना. ताजो आमच्या जिवितांत एक व्हडलो वांटो आसता. खूबदां आमी तांचे कडेन संवाद सादपाचो प्रयत्न करता, तांकां कितें जाय हें आमकां कळटा. पण खूबदां अशेंय जाता की तांची दुखणी, तांचे फिलिंग्स किंवा तांकां ती कितें सोंसतात तें आमकां खूबदां कळना. आनी अशा वेळार आमकां खूब दुख्ख जाता. अशें दिसता की आमचो हो घरचो सदस्य जो आसा, जेचेर आमी इतलो जीव लायता, ताजी भास आमकां कळपाक जाय आशिल्ली, पण हें शक्य जायना. पण आमच्या मदीं अशीच एक व्यक्ती आसा जी जे मुखे प्राणी आसा तांचे बरोबर संवादूय सादता आनी तांचें दुखणें जाणून घेवपाक तिका खूब तरेन यश आयलां. आमचे बरोबर आसा पेट कम्युनिकेटर प्राची जोशी. स्वागत करूया तांकां आमच्या शोन. आनी खरेंच मौन जातीची भास ह्या कार्यावळीन तुमकां मना पासून येवकार. नमस्कार. सगळ्यांक पयलीं म्हाका तूं सांग की पेट कम्युनिकेटर म्हळ्यार कितें? पेट कम्युनिकेटर म्हणजे टेलिपॅथिक ॲनिमल कम्युनिकेशन. म्हणजे आम्ही टेलिपॅथीद्वारे प्राण्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांच्या एनर्जीशी बोलून आम्ही त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांच्या सवयी काय आहेत, त्यांना आजार काय आहे, किंवा त्यांना काही घरामध्ये प्रॉब्लेम्स आहेत का, त्यांना बाहेर जाताना काही प्रॉब्लेम्स आहेत का, हे त्यांच्याशी व्यवस्थित बोलून त्यांच्याकडून सगळं समजून घेतो. म्हणजे आपण जसं टी व्हीवरती किंवा फोनवरती जसं आपण बोलतो, ज्या प्रकारे बोलतो किंवा समोरासमोर ज्या प्रकारे बोलतो, त्याच प्रकारे ते पेट्स त्यांच्या एनर्जी थ्रू माझ्या 5 सेन्सेसशी बोलतात. म्हणजे कधीकधी ते मला इमेजेस दाखवतात की त्यांच्या मनात काय आहे, तुला काय आवडतं असं विचारल्यानंतर ते माझ्या डोळ्यासमोर फिश दाखवतात, किंवा एखाद्याला दूध आवडत असेल दूध आवडतं दाखवतात. मला जर कुठली गोष्ट माहिती नसेल तर ते माझ्या दुसऱ्या सेन्सेसचा वापर करतात. म्हणजे ते मला चवच देतील एखाद्या गोष्टीची. म्हणजे त्यांनी खूप इमेजेस दाखवून पण मला समजलं नाही तर ते चव देतात. किंवा ते आवाज, कधीकधी कुठला आवाज सांगतात की मला ह्या आवाजाचा त्रास होतो आहे किंवा मला हा आवाज आवडतो आहे. आणि अशा प्रकारे ते कुठूनही कुठल्याही प्रकारे जेव्हा त्यांना कळतं की ही व्यक्तीला आपली भाषा कळती आहे आणि ही व्यक्ती आपल्याशी बोलणार आहे, तेव्हा ते कुठूनही कसंही तुमच्यापर्यंत संदेश पोचवतातच. आणि जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असलात आणि तुम्ही मला तिथून एक तुमच्या प्राण्याचा फोटो जरी पाठवलात ना, तरीही त्याच्याशी मी व्यवस्थित कम्युनिकेट करू शकते. तुमचा प्राणी मुद्दाम माझ्याकडे घेऊन येण्याची अजिबात गरज नाही. त्याच्या एका फोटोद्वारे मी त्याच्याशी छान कम्युनिकेट होऊ शकते. पण जेन्ना तूं हो संवाद सादता म्हणटा, पण तुका कितें एक स्पेशल भाशा बी कितें आसता की कितें आसता? म्हणजे आमी खूबदां पळयतात की फॉरेन ब्रीड आसता किंवा आमचे इंडियन ब्रीड आसता. तेन्ना आमकां अशें दिसता की फॉरेन ब्रिडा कडेन आमची भाशा म्हण कोंकणी म्हणा किंवा मराठी म्हणा, ही आमी लँग्वेजचो वापर करता की असोच एक वेगळी कितें तुमची भाशा आसता? नाही, आमची वेगळी भाषा नसते. कम्युनिकेटरची जी भाषा आहे, म्हणजे मी मराठी आहे तर ते माझ्या वर्ड बँकमध्ये जे शब्द आहेत, ज्या इमेजेस आहेत, मी आत्तापर्यंत जेवढ्या गोष्टी पाहिल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी क्रॅक करतात माझ्या मेमरी बँकमध्ये जाऊन, आणि त्या क्रॅक करून ते सांगतात. म्हणजे एखादी व्यक्ती तमिळ असेल आणि एखाद्या कोकणी फॅमिलीकडे डॉग असेल आणि त्यांनी त्यांच्याशी कम्युनिकेट करायला सांगितलं, तर तो डॉग बरोबर त्या तमिळ भाषेतच त्यांच्याशी बोलणार, त्यांना तेच परफेक्ट सांगणार. आता त्यांनी तुमच्याशी कोणत्या भाषेत सांगायचं आणि कसं सांगायचं हे त्यांच्यावरती आहे. तुम्हाला एकमेकांना जी कळेल भाषा त्याच्यात ते सांगतात. बरें, सगळें हें करपाक म्हणजे तुका जे तुमचें टॅलिपॅथी आसता किंवा संवाद सादचो पडटा, हेका तुका कितें स्पेशल ट्रेनिंग जाय पडटा की अशें एक गॉड गिफ्ट अशें आसता? किंवा आमच्या पैकी खूब जाणां अशें आसतलीं तांकां आवड आसतली, तांकां दिसता आसतलें की खंय तरी आमी संवाद सादपाक जाय, तर हे सगळें करपाक तांकां कितें स्पेशल कोर्स करचो पडटा किंवा कितें करचें पडटा? हो, ह्याचे कोर्सेस आहेत. इंटरनेटवर जर तुम्ही शोधलं तर खूप साऱ्या संस्था आहेत, खूप सारे लोक आहेत ह्याचे कोर्सेस घेणारे, आणि 5 दिवसापासून महिन्याभरापर्यंत ते कोर्स घेतात. तुम्हाला त्या कोर्समध्ये कसं कम्युनिकेट करायचं ते शिकवलं जातं. आणि कम्युनिकेट केल्यानंतर 5 दिवसामध्ये तुम्ही तो कोर्स शिकल्यावर लगेचच तुम्ही कम्युनिकेटर नाही होत. त्यासाठी तुम्हाला स्वतःला खूप प्रॅक्टिस करावी लागते, स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवायला लागतो, स्वतःवर विश्वास ठेवायला लागतो. की कधीकधी असं होतं, जेव्हा नवीन नवीन आपण असतो तेव्हा मी ह्याच प्राण्याशी बोलली आहे का हे मी माझ्याच मनाचं आहे असा डाऊट आपल्या मनामध्ये येतो. कारण कसं आहे की आपण फोनवर बोलतो
तेव्हा फोनवरती समोरच्या माणसांचा आवाज ऐकायला येतो, ते आपल्याला बरोबर रिॲक्ट करतात. ह्याच्यामध्ये सेम गोष्ट आहे. पण कधी कधी आपल्याला वाटतं की अरे आपण हे बघतोय किंवा हे जे आपण सांगतोय ते बरोबर आहे का. मग त्यासाठी जेव्हा तुमच्या ओळखीचे तुमचे कोणी फ्रेंड्स असतील आणि त्यांच्याकडे पेट्स असतील तर आधी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते. म्हणजे एक 2 ते 3 महिने प्रॅक्टिसची गरज आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला फुल कॉन्फिडन्स येतो की हां मी हे करू शकते. सगळ्यांक आमकां जशी संवय आसता तशी आमी खूबदां पळयलां की पेट्सांकूय कांय संवय आसतात आनी आमकां केन्ना केन्ना त्यो संवय बदलपाच्यो आसतात. ताका लागून आमी ट्रेनिंगूय दितात तांकां. सो तुज्या माध्यमांतल्यान तूं तांचे संवय कश्यो बदलूं शकता किंवा आमकां जर तांचे संवय बदलपाक जाय जाल्यार आमकां कितें करचें पडटलें. आता ह्याच्यामध्ये कसं असतं, सवय कोणती आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. म्हणजे आपण त्यांना पॉटी ट्रेनिंग नाही देऊ शकत. म्हणजे आता खूप सारे पेरेंट्स येतात माझ्याकडे की हा शू इथे करतोय तर त्याला तू प्लीज समजावून सांग किंवा तो तुझं ऐकेल, तू एवढं समजतंय तर ते तसं नसतं. म्हणजे त्यांना पॉटी ट्रेनिंग नाही देऊ शकत आपण. किंवा त्यांचं एखादं बिहेवियर आहे की तो स्ट्रेंजर्सवरती खूप भुंकतोय तर ते आपण चेंज नाही करू शकत. एक गोष्ट आपण नक्कीच करू शकतो की आपण त्यांना जसं लहान मुलांना आपण एखादी गोष्ट परत परत सांगतो, तोंडात बोट घालू नको, ते ऐकतात का, म्हणजे आपलं नाही ऐकत, तर तसं त्यांना परत परत जसं सांगावं लागतं की घालू नको तोंडात बोट, तसं त्यांना परत परत जर 2 दिवसांनी 3 दिवसांनी असं सांगत राहिलं तर त्यांच्यावरती नक्कीच म्हणजे परिणाम होतो. आता एक केस आली होती माझ्याकडे, गुणू त्याचं नाव. तर तो रस्त्यावर फिरायला घेऊन गेलं की दगड खायचा, खूप दगड खायचा आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांना त्रास होतो त्या दगड खाल्ल्याचा, पोटात दुखतं आणि काही त्रास होतो. तर त्याचे पेरेंट्स तोंडाला मास्क लावून त्याला न्यायचे. पण त्यामुळे कसं व्हायचं की तो ते कितीतरी वेळा तोडून टाकायचा, चिडायचा त्यांच्यावर. मग त्यांनी मला जेव्हा कम्युनिकेट करायला सांगितलं तेव्हा त्याच्याशी कम्युनिकेट केल्यानंतर कळलं की तो असं का करतोय. म्हणजे इव्हन कुणाला वाटेल की कॅल्शियम कमी आहे त्याच्यामध्ये असेल म्हणून त्याने असं केलं असेल, तर त्या लोकांनी सगळे हे करून झालेले होते की कॅल्शियमची औषधं दे आणि काही दे. पण मग जेव्हा त्याला समजावलं की हे चांगलं नाही आहे, त्याचा तुझ्याच शरीराला त्रास होतोय, तेव्हा त्याने ते म्हणजे ऐकलं. किंवा कधी कधी काही गोष्टी असतात अशा की आता माझ्याकडे एक, म्हणजे हे जरा थोडंसं मोठं होईल पण सांगितल्याशिवाय मला राहवत नाही आहे. म्हणजे एक स्कूबी म्हणून होता, तर तो त्यांच्या घरात कोणीही आलं तरी खूप भुंकायचा आणि त्यामुळे त्या मॅडमकडचे एकही नोकर टिकत नव्हता, एकही कामवाली बाई टिकत नव्हती. तर ते सगळं त्यांनाच करायला पडायचं. मग त्यांनी रिक्वेस्ट केली मला, म्हटलं मी ट्राय करून बघते त्याच्याशी बोलून. त्याला ट्राय केल्यानंतर तो म्हणाला म्हणजे काय, माझा हा धर्मच आहे त्यांच्यावरती भुंकणं, माझ्या घराला प्रोटेक्ट करणं. म्हटलं ठीक आहे, पण अरे एक काम कर ना तू, की तू कामवाल्या बाईंवर नको भुंकू. तुला जर कोणी अगदीच अनोळखी वाटलं तर त्याच्यावर भुंक. म्हणजे कामवाल्या बाई, कचरावाला रोजचा आहे त्याच्यावरती तरी नको भुंकूस. त्याने म्हटलं तुझ्या आईलाच त्रास होतो, म्हणजे आईला त्रास झाला तर तुला आवडेल का. मग थोडासा तो असा विचारात पडला की हां म्हणजे बरोबर आहे तुझं, पण मग एक काम कर, आईला म्हण तू तिच्या जवळजवळ जास्ती जाऊ नको. म्हटलं अरे असं का सांगतोय, जवळ जाऊ नको म्हणजे काय. म्हटलं नाही आई तिला धरते आणि मला सांगते की ही आपल्या घरातली आहे तर तू हिच्यावर भुंकू नको, मला अजिबात आवडत नाही ते. मग म्हटलं सांगते मी आईला. आणि मग जेव्हा त्याला सांगितलं त्या मॅडमना की असं तो सांगतोय, तेव्हा त्या एवढ्या हसायला लागल्या. आणि खरं सांगायचं ना तर त्याने मला चक्क असं दाखवलं होतं की त्याच्या आईने त्या कामवाल्या बाईंना मिठी मारली आहे आणि त्याला ते अजिबात आवडलं नव्हतं. तर त्यांना मी असं म्हटलं, फक्त हे मी त्यांना सांगितलं नाही कारण माझी एक पहिली दुसरीच केस असेल ती. तर त्यांना मी म्हटलं की अहो तो असं ना खूप पॉझिटिव्ह होतोय तुमच्या बाबतीत आणि तो असं सांगतोय. तर त्या जोरात हसायला लागल्या. म्हणाल्या अहो इतक्या कामवाल्या सोडून गेल्या, त्यामुळे म्हणाल्या मी ह्या कामवाल्या बाईला ना मिठी मारून त्याला सांगितलं की आपली आहे, ही जवळची आहे. म्हटलं बाप रे, म्हटलं हेच त्याने मला सांगितलं होतं की असं आहे. म्हटलं प्लीज असं नका करू. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जो चेंज झाला आहे, म्हणजे त्यांनी ती बाई आल्यानंतर तो तिच्याकडे खूप रागान बघायचा पण तिच्यावर भुंकायचं नाही. म्हणजे असं चेंज करू शकतो त्यांच्या मनात. म्हणजे तशें पळोवपाक गेल्यार तांकां इमोशन्स आसा, आमी जेन्ना म्हणटात की राग येवप, तांकां तिडक येवप, तांकां रडटा, सो हे सगळे इमोशन्स खरेच तांच्या मदीं सगळे असतात. हो सगळे त्यांच्यामध्ये असतात. ते पॉझिटिव्ह असतात, त्यांना भीती वाटते, त्यांना दुसरं पेट आलेला चालत नाही घरामध्ये. दुसरा पेट आल्यानंतर ते कधी कधी ट्रॉमामध्ये जातात. अच्छा. म्हणजे ते एवढे दुःखी होतात की आता आई आपल्यावरती नाही प्रेम करणार आणि ते आपल्याला ना आई बाबा, दादा ताई, म्हणजे ते आपल्याला असं मानतच नाहीत की आपण प्राणी आहोत ह्या घरातला. ते आपल्याला अगदी छान सगळ्या नात्यांनीच ओळखतात. आमी जेन्ना खंयचो पेट हाडटा, केन्ना केन्ना पेट आमकां रस्त्यार मेळटा, खूबदां आमी घरा घेवन येतात,
पण हे सगळे तेंचे आमकां मेळप म्हणजे आमी खुबदां म्हणटात की अरे हेजे आमचे खंय तरी एक नातें आसा दिसता की इतले तेंचे एक कनेक्शन जाल्लें आसता. मागीर खरेंच कितें तरी असो एक पर्पज आसता जाका लागून आमी खंय तरी मेळटात, खंयचो एक प्राणी खंयच्यान तरी हाडटात आमी, किंवा एक आमी चिंतूकूच नासता की आमी मेळटलीं आनी आमी मेळटात आनी इतलें सामकें बॉन्डिंग जाता. सो खंय तरी तेजो पर्पज आसा. हो, त्यांचं नेहमीच असतो पर्पज काही ना काहीतरी आपल्या आयुष्यात येण्याचा. एक हे सांगते, म्हणजे आता मला माझ्याकडे स्टोरीज आहेत त्याच्यातून मी तुम्हाला सांगते की कसं असतं ते. एक आहेत मॅडम, त्यांना असं सतत वाटायचं की हे त्यांनी कधी आत्तापर्यंत प्राणी पाळलेला नव्हता. त्यांच्याकडे अचानक एक मांजराचं पिल्लू आलं, खूप आजारी होतं, त्यांना सापडलं ते आणि त्यांनी त्यांना वाढवलं आणि मग त्यांना असं वाटायचं की ह्याच्याशी काहीतरी आपलं रिलेशन आहे, इतकं स्ट्रॉंग बॉन्डिंग कसं असू शकेल. म्हणून त्याच्याशी बोलल्यानंतर त्याने 2 गोष्टी सांगितल्या. तो म्हणाला की गेल्या जन्मामध्ये मी मांजरच होतो, म्हणजे माझ्या 3रा जन्म मागचा मी मांजरच होतो आणि मी रस्ता मला क्रॉस करता येत नव्हता तेव्हा ही तरुणच होती आणि हिने मला उचलून, मी गाडीखाली येऊ नये म्हणून हिने मला उचलून रस्ता क्रॉस करून दिला. ती घरी घेऊन आली मला आणि घरी आल्यानंतर ती स्वतः मांजरांना घाबरत असून पण ती मला घरी घेऊन आली, पण काही कारणाने तिला ठेवता आलं नाही, त्यांनी दुसऱ्या फ्रेंडला देऊन टाकलं. तेव्हा मला कळलं की ही बाई किती प्रेमळ आहे आणि हिच्या स्पर्शामध्ये किती जादू आहे. त्याच्यानंतर म्हणाला मी त्याच्यानंतरचा माझा जन्म जो होता तो उंदराचा होता आणि ह्यांच्याच घरामध्ये एकदा मी उंदीर होतो आणि मी सापडलो आणि सापडल्यानंतर तिचा नवरा त्या उंदराला मारायला गेला. आता ऑब्व्हियसली उंदरी दिसल्यानंतर कोण त्याला जिवंत सोडून देईल, त्याला मारणारच. मारायला गेल्यानंतर तिची 5 वर्षाची मुलगी होती, तिने खूप रडून गोंधळ घातला की बाबा ह्याला तू मारायचं नाही. आता मुलीचं कोण ऐकणार, ती गेली शाळेत किंवा काही झालं की मारतातच जनरली, पण त्या बाबाने विचार केला जाऊ देत, चल एवढी मुलगी रडते ना, ह्याला सोडून देऊया, म्हणून त्याला त्यांनी सोडून दिला होता. आणि तो उंदीर हे आत्ताचं मांजर जे होतं ते होतं. मग म्हटलं, तेव्हा त्याने ठरवलं होतं की मी ह्यांची येऊन काही ना काहीतरी ह्यांना प्रोटेक्ट करणार, त्यांची सेवा करणार आणि त्यासाठी तो तुझ्याकडे आला आहे. तेव्हा ती एकदम म्हणजे अक्षरशः रडायलाच लागली. अगं प्राची, ह्या दोन्हीही घटना जशाच्या तशा घडल्या आहेत आमच्या आयुष्यामध्ये आणि त्यासाठी हा आला आहे. आणि म्हणजे प्रत्येक वेळी ते काही ना काहीतरी कारणाने तुमच्याकडे येतातच, कुठला ना कुठला त्यांचा पाठचा जन्म असतो. म्हणजे एक आले होते, त्यांच्या कुत्रा खूप असा डिसिप्लिन एकदम, तर तो त्यांच्या मुलावरती खूप भुंकायचा. तर त्याच्याशी कम्युनिकेट केल्यावर त्याने म्हटलं की मी ह्याचा पणजोबा होतो आणि मी आर्मीत होतो आणि मी आर्मीत असताना मी खूप हे केलेलं आहे, माझ्या हातून कधी कधी काही चुकाही झालेल्या आहेत. चुका म्हणण्यापेक्षा कसं असतं, आर्मीवाल्यांचं माहिती आहे आपल्याला की समोर त्यांना शत्रू आहे म्हटल्यानंतर तो मारावाच लागतो. तर ते सगळं माझं फेडण्यासाठी मी कुत्र्याचा जन्म घ्यायचा ठरवलं आणि मी कुत्र्याचा जन्म घेऊन ह्यांच्या घरामध्ये आलो आहे. पण आता काय झालं आहे की हा मुलगा जो आहे हा मला बेशिस्त वाटतो आहे आणि म्हणून मी जास्ती चिडतो आहे, मी आर्मीत असल्यामुळे. तर मी हे त्यांना सांगितलं, म्हटलं हे असं असं तो सांगतो आहे. तर त्यामुळे नाही, आमच्याकडे कोणी नव्हतं आर्मीमध्ये. म्हटलं प्लीज तुम्ही जरा नीट चौकशी करा, कारण माझा विश्वास होता की हा जो सांगतोय ते खरंच असणार आहे. मग त्यांनी चौकशी केली तेव्हा त्यांना कळलं की हो, आपले पणजोबा आर्मीमध्ये होते आणि ते आता ह्याला पुन्हा शिस्त लावायला, त्यांच्यामध्ये सुधारणा घडवून आणायला पुन्हा ते आलेले आहेत. सध्या आमी पेट कम्युनिकेटर प्राची जोशी हांच्याबरोबर भासाभास करता. ताच्या कडल्यान खुबशी आमी म्हायती आमची जी पाळीव प्राणी आसा तांच्या बद्दल आमी जाणून घेता. पण आमकां तो वेळ जाला एक ल्हानसो ब्रेक घेवपाचो. ब्रेक घेवया आनी रोखडीच परत येवया. तुमी पळयतात मोन जातीची भास. विसा उपरांत तुमकां सगळ्यांक परत एक फावटी येवकार. तुमी पळयतात मौन जातीची भास आनी आमच्या बरोबर आसा पेट कम्युनिकेटर प्राची जोशी. फुडलो प्रश्न म्हाका ताका विचारन दिसता की खुबदां पेट्स जे असतात हे सांडटात आनी आमी खूब जाणांक पळयलां खंय तरी रिवॉर्ड लायिल्लो आसता, पोस्टर्स लायतात आनी चड करून माजरां आनी सुणीं ती पळयत जाल्यार आमकां खूब फावटी सांडलेलीं दिसतात आनी ताका लागून आमकां अशें जाणवता की आमचो एक सदस्य ना जाला पण ताका परत हाडप खूब डिफिकल्ट आसता आनी खूब कठीण आसता आनी तें शक्य जायना खूबदां. अशा वेळाचेर पेट कम्युनिकेटराचो रोल कितें जावं शकता?
हां, छान प्रश्न आहे. कारण खूप वेळा ना जे प्राणी हरवलेले असतात त्यांचे पेरेंट्स इतके हवालदिल झालेले असतात की कितीतरी वेळा ते रडून त्यांनी दिवस काढलेला असतो, वेड्यासारखे त्यांनी शोधत असतात. अशा वेळी सगळ्यात जास्ती कम्युनिकेटरची गरज भासते. कारण जे पेट आहेत ना ते तुम्हाला परफेक्ट लोकेशन सांगतात की मी इथे असा आहे म्हणून. म्हणजे आतापर्यंत बऱ्याच केसेस मी हँडल केल्या आहेत हरवलेल्या प्राण्यांच्या. त्यांच्यामध्ये 2 प्रकार आहेत की स्वतःहून घर सोडून गेलेले आणि हरवलेले. तर जे स्वतःहून घर सोडून गेलेले असतात ना त्यांचं आधी सांगते, त्यांच्यामध्ये त्यांचं सोल कॉन्ट्रॅक्ट संपलेलं असतं आपल्या पेरेंट्सबरोबरचं, किंवा त्यांना काहीतरी ॲडव्हेंचरस करायचं असतं, त्यांना पुढे जाऊन त्यांना स्वातंत्र्य हवं असतं, यासाठी ते सोडून गेलेले असतात. जे अशा प्रकारे सोडून गेलेले असतात ते कधीच तुमच्याकडे परत येत नाहीत. म्हणजे एकाने मला सांगितलं की मी ह्याच कारणाने सोडून गेलो आहे म्हणून, पण त्याच्या पेरेंट्सना ते पटतच नव्हतं की आम्ही 8 वर्ष ह्याला सांभाळला आहे, इतकं प्रेम केलं आहे त्याच्यावरती आम्ही 8 वर्ष, तर हा असा कसा वागेल. नाही, तुम्ही त्याचं लोकेशन मला सांगा, आम्ही बघू काय करायचं ते. तर मी त्या प्राण्याला म्हटलं की ते असं लोकेशन मागतायत, मी देऊ का रे तुझं लोकेशन, कारण त्याच्या परमिशनशिवाय मी काहीच नाही करू शकत. तो म्हणाला दे लोकेशन, पण मी काय त्यांना सापडणार नाही आहे. म्हटलं ठीक आहे, सांग मला, म्हटलं तू कुठे कुठे आहेस ते. मग त्याने मला जे सांगितलं की असं स्वीट मार्ट आहे, तिथे सायकली बाहेर भरपूर सायकल्स लावलेल्या आहेत, तिथे मी आत्ता आहे, त्यांना आत्ताच्या आत्ता बोलाव. मग मी त्यांना सांगितलं. ते बिचारे पेरेंट्स गेले. ज्या खाणाखुणा त्याने सांगितल्या होत्या त्या जशाच्या तशा होत्या. त्यांनी तिथल्या काही लोकांना फोटो दाखवून, रिक्षावाल्यांना फोटो दाखवून विचारलं की हे असं असं मांजर तुम्ही पाहिलं आहे का. त्याने सांगितलं हो आत्ता इथे होतं, पण तो निघून गेला होता. त्याच्यानंतर परत त्याच्याशी कम्युनिकेट झाले. म्हणजे काय होतं की कम्युनिकेटरचा सुद्धा वेळ महत्त्वाचा आहे की मी पूर्ण दिवसभर, ते बिचारे तिकडे फिरतायत, त्यांना सांगते मी त्याला यायचं नाही आहे, पण ते पटत नव्हतं. अशी त्याने 3-4 लोकेशन्स दाखवलं, पण तो त्यांना काही सापडला नाही. त्याच्यानंतर दुसरी केस अशी झाली की एक माऊ होतं आणि ते स्वतःहून उडी मारून घरातून निघून गेलं. जनरली काय करतात की जे मांजर पाळणारे लोक आहेत ते छोटे छोटे जाळ्या अशा लावतात संपूर्ण घरांना. तर त्याने ती जाळी तोडली आणि त्या जाळीतून ते पळून गेलं. पळून गेल्यानंतर ते बाहेर गेल्यानंतर त्याच्या पेरेंट्सनी मला विचारलं. मी त्याच्याशी कम्युनिकेट केल्यावरती ते म्हणालं मी स्वतःहून घर सोडलं आहे, पण मला घरी परत यायचं आहे, कारण इथे एवढी रिस्क आहे आणि मी इतक्या सुरक्षित वातावरणात वाढलो आहे की मला आता खूप भीती वाटते. म्हटलं ठीक आहे, ये मग तू घरी. तर म्हणाला मी रस्ता विसरलो आहे अगं, मी कसा येऊ. तर म्हटलं ठीक आहे, तू मला लोकेशन सांग. मग त्याने मला जी लोकेशन सांगितली ती सगळी लोकेशन्स मॅच झाली आणि लोकेशन्स ती मॅच झाल्यानंतर ते तिथे जाऊन शोधून येत होते, पण त्यांना तो मिळत नव्हता. कारण त्याने सांगितलं होतं की मी खूप वर बसलो आहे आणि कुत्र्यांची भीती वाटते. म्हटलं ठीक आहे, आपण स्टेप बाय स्टेप जाऊया, तू थोडासा खाली उतरून ये. तो म्हणाला ठीक आहे. मग थोडासा खाली उतरून आला. मग नंतर म्हणाला मला लाज वाटते घरी जायची. आता कम्युनिकेटरचा रोल फक्त कम्युनिकेशन करणं असा नसतो, तर त्यांना तुम्ही काउन्सिलिंग पण करावं लागतं. तो म्हणाला मला लाज वाटते घरी यायची, मी एवढं सुखासमाधानात होतो, एवढं चांगलं आयुष्य सोडून मी बाहेर पडलो, आता मी काय करू. आता त्याने असं म्हटल्यानंतर मला त्याचं काउन्सिलिंग करणं आलं की बाबा असं नाही आहे, जर तुझे पेरेंट्स रागावले असतील तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला नसता, तू ये. 3 दिवस मी सलग त्याला धीर देत होते. ते खूप घाबरलं होतं. त्याला धीर देत होते, त्याला स्टेप बाय स्टेप असं घराजवळ ये, तसं घराजवळ ये सांगत होते. आणि मग हळूहळू ते त्यांच्या बिल्डिंगमध्ये पोचलं. बिल्डिंगमध्ये पोचल्यावरती त्याने सांगितलं की मी मीटर बॉक्सच्या इथे आहे. म्हटलं ठीक आहे, पाठवते. आता त्यांच्या इथे जवळपास 7 का 8 बिल्डिंग्स होत्या सोसायटीमध्ये. आता हे मला त्यांनी सांगितलं नव्हतं. तर मी म्हटलं अरे तू कोणत्या मीटर बॉक्समध्ये आहेस. तो म्हणाला मी ना 4थ्या बिल्डिंगच्या मीटर बॉक्समध्ये आहे. म्हटलं ठीक आहे. ते लोक तिथे गेले, तो मिळाला नाही अजिबात. मग मी त्यांना म्हटलं तू स्वतः आता एवढा आलायस तर घरी जा की. म्हटलं आईबाबांना कशाला त्रास देतोयस, ते तासभर शोधतायत तुला. बरं म्हणाला जातो. आणि लिटरली मला 1 तासाने मी जाईन त्यांच्या घरी, पण 1 तासांनी दरवाजा उघडा दिसला पाहिजे मला. म्हटलं ठीक आहे, दरवाजा उघडा ठेवतो, तू ये. 1 तासाने तो आला आणि आल्यानंतर त्याला इतकं गिल्टी फील होत होतं की 2 दिवस ना तो खाली मान घालून म्यावही करत नव्हता. मग परत त्याच्याशी कम्युनिकेट करून त्याला काउन्सिलिंग करून तो खूप छान झाला आहे. म्हणजे त्यांना बाहेर पडल्यानंतर कळतं की केवढी रिस्क आहे. असे 2 टाईप्स आहेत त्याच्यामध्ये. आम्ही खूपदा आमचे पेट्स असतात तांकां आमी पॅक्ड फूड हाडून घालता किंवा वेगवेगळ्या ब्रँडचे फूड हाडून घालता, जेवण हाडून घालता.
पण तुवें जेन्ना तांचे कडेन कम्युनिकेट केला तेन्ना तुका अशें केन्ना जाणीव जाला की तांकां वेग कितें जाय, तांची आवड कितें आसा, तांकां कितें जाय, ते भायले फूड जाय की आमी जे खाता ताजी तांकां चड आवड आसा कशी? हो, त्यांना ते फूड आवडतं. कधी आवडत नसेल तेव्हा ते सांगतात की मला हे फूड आवडत नाही आहे, मला घरातलंच आवडतं. कारण काही पेरेंट्स एक वेळ फक्त ते घालतात आणि एक वेळ घरातलं घालतात आणि मग तो खात नाही म्हणून मग हा खात नाही आहे म्हणून त्यांना त्रास होतो. पण ते त्यांना कोणतं फूड आवडतं ते आपल्याला परफेक्ट सांगतात की मला हे आवडतं, प्लीज त्यांना घालायला सांग. बरेच वेळा काय होतं की ज्या व्हेजिटेरियन फॅमिलीज आहेत ना त्यांना नॉनव्हेज नेहमी नाही खाऊ घालू शकत आणि त्यांनी पाळलेली जी ब्रीड्स असतात ती फुल म्हणजे त्यांना नॉनव्हेजच हवं असतं. मग ते जेव्हा डॉग फूड घालतात त्यांना तेव्हा त्यांना असं होतं की अरे किती वर्ष मी हेच खाऊ, मला काहीतरी ताजं हवं आहे. मग त्यांना मला सांगावं लागतं की त्याला हे असं असं तुम्ही खाणं द्या म्हणून. जेन्ना तूं आतां तेंचे कडेन कम्युनिकेट करता आनी आमकां जेन्ना कळटा की सगळ्यांचो पेट्सांचो स्वभावूय वेगळो आसता, पण अशें केन्ना जालां की एका पेटाचो स्वभाव आनी दुसऱ्या पेटाचो स्वभाव एकदम सेम आसा? कित्याक म्हाज्या बाबतीनूच घडला की म्हाजो पेट जेन्ना एक्सपायर जालो आनी हांवें रोखडेच 2 दिसांनी दुसरो पेट हाडला, ताजो आनी ताजो स्वभाव पळयत जाल्यार एकदम तांचो सिमिलर स्वभाव आसा, कांयच बदल ना. सो अशेंय जावं शकता? हो, असं होऊ शकतं. असं अशासाठी होऊ शकतं की तुमचा जो पेट गेलेला आहे, म्हणजे कसं होतं आपला पेट गेल्यानंतर ना नॉर्मली आपण इतके दुःखी होतो की ते दुःख बघून म्हणजे जसं माणसांच्या मध्ये माणूस गेल्यानंतर 10 दिवस त्याचा आत्मा असतो तसाच पेटचा पण आत्मा 8 दिवस असतो. आणि तुमचं पेट गेल्यानंतर ना ते बघतं, त्याला दिसतं. आणि कसं आहे प्राण्यांना ना आपल्या बॉडीची काहीही ही नसते, म्हणजे मोह नसतो. जेव्हा त्यांना त्रास होतोय वाटलं किंवा जेव्हा काही होतं ते छानपैकी बॉडी सोडून देतात आणि त्यांना माहिती असतं की आपला सोल हा अमर आहे आणि आपण दुसरीकडे जन्म घेणार आहोत. पण जेव्हा ते आपल्या पेरेंट्सचं दुःख बघतात ना तेव्हा तेही तिकडे दुःखी होतात. म्हणजे त्यांचा जो पुढचा प्रवास आहे ना तो थांबतो किंवा ते स्वतःला थांबवून ठेवतात त्या प्रवासापासून. मग अशावेळी काय होतं, जेव्हा तुम्ही दुसरं पेट आणता किंवा ते दुसरं पेट जेव्हा आणताना त्याचीच ती ही असते की तुम्ही दुसरं पेट आणावं. कारण आपण म्हणतो की नाही माझा एकदा मेला आहे म्हटल्यानंतर मी काही दुसरं आणणार नाही आहे. पण तोच तुमच्या मनामध्ये अशा काही गोष्टी घालतो की तुम्ही दुसरं घेऊनच येता आणि ते आणल्यानंतर तुम्ही त्याला मिस करू नये म्हणून त्या पेटकडून तो थोड्याशा सिमिलर गोष्टी अशा त्या पेटकडून तो करून घेतो. कारण ते एनर्जीशी बोलतात. म्हणजे तो पेट जो आहे तुमचा गेलेला पेट तो आत्ताच्या पेटशी व्यवस्थित कम्युनिकेट करू शकतो आणि मग त्यामुळे ते तुम्हाला थोडंसं असं हां हे असं माझं पण वागत होतं, मग तुम्ही ते खुश होता आणि ऑटोमॅटिक तुम्ही ते दुःख त्याचं विसरता. आमी जेन्ना म्हणटात की खुबदां आयकलां जाणटेल्यांक म्हणटाना की जेन्ना घरान खंयचो पाळीव प्राणी आसता आनी तुमचेर केन्ना कसलो संकट येता तेन्ना तो प्राणी हो संकट आपल्याचेर घेता, अशें खुबदां जाणटेल्यांक म्हणटाना आयकलां. तर हे कितपत खरें आसता? हे पूर्णपणे म्हणजे अगदी 100% खरं आहे. म्हणजे कसं होतं प्राण्यांना जेव्हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ते येतात तेव्हा ते एक तुमच्या बरोबर त्यांचा एक बॉन्ड झालेला असतो, तुमचा करार झालेला असतो की मी ह्या फॅमिलीला प्रोटेक्ट करणार आहे. फर्स्ट ह्या फॅमिलीचाच मी मेंबर आहे. आणि होतं असं की माणसाला बरं व्हायला 2 महिने लागत असतील तर प्राणी 8 ते 10 दिवसात बरे होतात. माणसाचा जर आजार म्हणजे त्या आजारामध्ये माणूस जाणार असेल आणि त्या माणसाचं जर ह्या प्राण्याशी काही सोल कॉन्ट्रॅक्ट असेल तर तो प्राणी ते त्याचं जाणं आपल्या अंगावर घेतो आणि आपल्या अंगावर घेऊन तो प्राणी म्हणजे स्वतःच ते स्वीकारतो, मरण स्वतःहून स्वीकारतो. म्हणजे आता एक केस आली होती त्याच्यामध्ये तो जो होता कुत्रा जो होता सडनली त्याच्या अंगावरचे केस जायला लागले. सडनली त्याने खाणं पिणं सोडलं आणि फक्त आकाशाकडे बघत तो असा बसायचा. तर त्यांना एकदम कळे ना की असं काय झालं, कशामुळे झालं हे म्हणून. तर त्याच्याशी कम्युनिकेट केल्यानंतर कळलं की त्याची जी आई होती त्या आईला एक आजार झालेला होता आणि तिने तो लपवून ठेवला होता घरातल्यांपासून की सांगायचं कसं ना असं. आणि ती डॉक्टरकडे पण जात नव्हती. आता हे तो तिला सांगू शकत नव्हता, त्यामुळे तिचं ते आजार पण त्याने आपल्यावर घेतलं होतं आणि आई हळूहळू त्याची बरी झाली आणि हा सुद्धा लगेचच बरा झाला. त्यामुळे ते आपल्या अंगावर घेतात, अनेक वेळा ते मरणही स्वीकारतात. आमी जेन्ना म्हणटात की खंयचो मनीस डिप्रेस आसा किंवा खंय तरी कमी त्याच्या हितून आसा लायफान आसा किंवा एकलेपण आसा, खंय तरी तो सांडिल्लो आसता, तेन्ना आमी जेन्ना पेट्स हाडटात तेन्ना डिप्रेशन कमी करपाक किंवा ताच्या मदीं बदल हाडपाक हे पेट्स कितले पर्यंत आमकां उपयोगी ठरूं शकता, जावं शकता अशेंच?
खूपच म्हणजे पेट घरात असल्यामुळे तुमचं ऑटोमॅटिक वातावरण आनंदी राहतं किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्या ऑरामध्ये जी हिलिंगची ताकद असते ना ती कुणाच्यातच नसते. म्हणजे मी तर म्हणेन प्रत्येक फॅमिलीने ना एक तरी पेट पाळावा, कुठलाही असू देत. मग त्याने काय होतं, त्यांचा ऑरा आणि तुमचा ऑरा याच्यामुळे तुम्ही ऑटोमॅटिक तुमचा ऑरा क्लीन राहतो. तुमचे बरेचसे काय म्हणूया आपण की डिप्रेशन जे असतं किंवा तुम्हाला जी एन्झायटी येते ती पण कमी होते. म्हणजे माझी एक मैत्रीण आहे आणि ती खूप मोठी पंडिता आहे. म्हणजे तिने खूप शिक्षण, म्हणजे ती शिक्षण सांगत होती 10 मिनटं आणि मी हो करत बसले होते, इतकी ती शिकलेली आहे. त्यामुळे मला असं वाटायचं की हिला कसली भीती आहे, एवढे इंटरव्ह्यू देत असते किंवा एवढ्या ठिकाणी व्याख्यानं देत असते, हिला कसली भीती आहे. तर त्यामुळे तो प्रश्न आमच्याकडे कधीच आला नाही बोलण्यामध्ये आमच्या. आणि तिच्या मांजराशी बोलल्यानंतर मला कळलं की तो म्हणाला, अगं माझ्या आईला ना खूप एन्झायटी येते. प्रत्येक वेळी कुठलाही प्रोग्राम असू देत, ही जी काय झालेली असते हिची अवस्था, एक काम कर, तू माझा निरोप तिला दे, तिला सांग की बाहेर जाताना मला उचलून घे आणि माझ्या कपाळावर फक्त तुझं कपाळ टेकव आणि मग बाहेर जा आणि मग मला सांग. तर तिला मी हे सांगितलं, पण ती इतकी इमोशनल त्याच्या बाबतीत की ती म्हणाली, अगं म्हणजे माझी एन्झायटी मी त्याच्यामध्ये घालू, मी हे शक्यच नाही, म्हणजे त्याला त्रास होईल ना ह्या गोष्टीचा, त्यामुळे मी हे करणारच ते. म्हटलं बरं आपण त्याच्याशी बोलूया. म्हणून त्याच्याशी बोलले तर तो म्हणाला, अगं नाही असं नाही आहे, आमच्यात ती ताकद आहे ऑलरेडी, त्यामुळे तसं मला काहीच होणार नाही, तू बिनधास्त कर. आणि ती जेव्हापासून हे असं करून घराबाहेर पडायला लागली ना, ती म्हणाली मी घरातून बाहेर पडताना इतकी रिलॅक्स असायचे की अरे आपण इंटरव्ह्यूला जातो आहे, अरे आपण व्याख्यानाला जातो आहे, हे स्वतःला कधीतरी आठवण करून द्यायला लागायची. पेट कम्युनिकेटर हे आता एक प्रोफेशन वायज आमी जर पळयत जाल्यार हे कितपत वायडली एक्सेप्टेड आसा किंवा हाजो स्कोप कितें आसा? हां, आपण प्रोफेशनली विचार करू शकतो. म्हणजे ते प्रत्येकावर डिपेंड आहे, प्रत्येक माणसावरती डिपेंड आहे की तुम्हाला हे प्रोफेशनली घ्यायचं असेल तर तुमचे कॉन्टॅक्ट्स किती आहेत, काय आहेत, ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. ज्यांना नुसतीच मदत करायची ते मदत करू शकतात आणि प्रोफेशनली घ्यायचं आहे ते प्रोफेशनलीही घेऊ शकतात. असं त्याच्यासाठी काही बंधन नाही आहे. पण हे सगळें करपाक खंय तरी आमकां गिफ्टेड आसचें पडटा किंवा खंय तरी आमकां हे पयलीं पासून आमचे मदीं आसूंक जाय हे सगळे गुण, काय ऑटोमॅटिकली आमचे कडेन सगळें जावपाक शक्य आसा? म्हणजे कम्युनिकेट करपाक गॉड गिफ्टेड म्हणटात. एक मुवी आयलो डॉक्टर डू लिटल, सो ताचे तशें कितें तरी आसा की आमकां ओन हे सगळें जमतलें? नाही, काहीच स्पेशल तुम्हाला काहीही तुमच्यामध्ये असण्याची खरंच काही गरज नाही आहे. कारण पूर्वी जो माणूस जो होता ना, तो इथे ह्या गावातून दुसऱ्या गावात असणाऱ्या आपल्या रिलेटिव्हजना टेलिपथीने मेसेज पोचवत होता. पुढे पुढे कसं झालं, आपण लोकांनी ती आपली जी विद्या होती ऑलरेडी आपल्याकडे जे होतं तेच आपण विसरून गेलो आणि आपण दुसऱ्या कुठल्या गोष्टी शोध लागले, टेलिफोनचा लागला आणि कसला लागला, याच्यामध्ये आपण पूर्ण आपली शक्तीच विसरून गेलो. प्रत्येक माणसाच्या अंगामध्ये हे आहे, ते तुम्ही डेव्हलप कसं करताय किंवा तुम्ही स्वतःवर किती विश्वास ठेवताय हे महत्त्वाचं आहे. मोन जातीची भास ह्या कार्यावळीन आज म्हाका दिसता आमचे जे मोन जातीचे मोगी आसात तांचे खुबशे प्रश्नांचे सुटावे जाला आसतलो, तांकां खुबशीं तांची उतरां मेळ्ळा आसतलीं. आनी हांव आशा करता की आजची ही कार्यावळ पळोवन तुमी तुमच्या पेट्स बरोबर तुमच्या घरान आशिल्ली तुमचे जे खाशेले इश्ट आसात हे मोन जातीचे तांचे कडेन तुमी बऱ्या पैकी संवाद सादपाक तुमकां यश मेळटलें. प्राची, तूं आमच्या आज कार्यावळीन येवन खरेंच खूब बरी इन्फॉर्मेशन आमकां दिली, ताका लागून खरेंच तुका मना काळजांतल्यान देव बरें करूं.